हेलो गाइस, तो हम जा रहे हैं आज कुंभे वॉटरफॉल। तर आता सध्या आम्ही आहे तामिनी घाटामध्ये। माझ्यासोबत आहे मिस्टर मनोज राऊत, शुभम राऊत, संकेत चकोर, वैभव पवार यांचं यूट्यूबला चॅनल आहे, प्लीज सबस्क्राईब करा। आणि ते मागं समीर वाळे आणि यांचं नाव काय, महेश शिवदार तर आमच्या जर्नीची सुरुवात इथपासून चालू झालेली आहे। तर चालू राहू द्या, बने रहिए। महेश दादांकडे आहे रायडर, जाऊन द्या महेश। घाटचा मतलब व्ह्यू आहे, एकदम क्लास एकदम पूर्ण नदी। संकेत आणि समीर एकदम जोरात चालत आहे, एकदम त्यांच्या वगैरे पाहिजे जायला रे। तर आम्ही आलोय कुंभे वॉटरफॉलला। तर यशस्वीरित्या असा खडतर प्रवास करून आम्ही
पोहोचलेलो आहे कुंभे वॉटरफॉल. तरी तिथून असा पाहिजे असं दृश्य नाहीये. तर आम्हाला आता थोड्याच वेळात आम्ही प्रस्थान करणार आहोत एक निसर्गरम्य सुंदर अशा कुंभे वॉटरच्या दृश्यासाठी. तर आलोय खरा स्पॉट तिथून आहे. पूर्ण वॉटरफॉल दिसेल बट आम्ही इथून पहिल्यांदा आलो स्टार्टिंग. तर आता 4 वाजले. 4 वाजता आलोय आणि तुम्हाला पूर्ण दाखवू की वॉटरफॉल. वीकेंड आहे पण काही गर्दी वगैरे काही नाही इथं या वॉटरफॉलला. तुम्हाला आपली टीम दाखवतो. फोटो वगैरे काढतोय. हॅलो गाईज. हॅलो बाय बाय. समीर वाळे, शुभम राऊत, महेश वदक उर्फ ऑपरेटर. आणि हे बघा मॉडेल आहे बघा. मॉडेल इथं मस्त गाडी सोडणार तोपर्यंत फोटो. आणि आमचे ग्रुपचे फोटोग्राफर मनोज राऊत सगळ्यांची फोटोग्राफी करणारे. आणि शिवम मॉडेल खत्तम. आज 2-4 पोस्ट तरी करणार आहे. चालली धरती जल और आसमान एक जगह देखना चाहते हो तो आ जाओ इधर कुंभे वॉटरफॉल. मस्त आता वॉटरफॉल पाहून चाललोय आम्ही आता. बाय.